अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। कडक रणरणत्या उन्हात येणारा जाणारा वाटसरूंना थंडगार पाणी पिण्यासाठी मिळावे यासाठी जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे राहुल रॉय यांच्या मार्फत पाणपोई सेवा आजपासून सुरू करण्यात आली असून या पाणपोईचे उद्घाटन केकतनी भोरा येथील समाजसेवक दशरथदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे। आपल्या फत्तेपूर शहरामध्ये आपले सामाजिक कार्यकर्ते जे नेहमी कोणताही सामाजिक कार्यक्रम असो, कोणतीही योजना असो, त्याला गंभीरपणे अशी साथ देतात असे आपले सर्वांचे लाडके राहुल भाऊ मुडे यांच्या नियोजनातून आज आपल्या फत्तेपूर शहरामध्ये सुभाषपुरा या भागामध्ये पाणीपोईचं आयोजन केलेलं आहे। या पाणीपोईचं निमित्त आपल्या सर्वांना माहिती आहे की दानामध्ये अन्नदान आणि सेवेमध्ये जलदान हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून पाणी पिण्यासाठी आपल्याला गरजेचं आहेच, म्हणून सर्वांना योग्य पाणी पुरवठा झाला पाहिजे। त्यानंतर ज्यांना जे रस्त्याने जात असतील त्यांना ताण लागले असेल तर ते इथं सहज येऊन पाणी पिऊ शकतात असा त्यांचा उद्देश आहे। त्यासाठी आज इथे त्यांच्याच गॅरेजवर आपण इथे सगळे जमलेलो आहोत। या कार्यक्रमासाठी दशरथदादा पाटील हे उद्घाटक म्हणून लाभलेले आहे। त्यांचं ओळख परिचय करून देतो, ते पोलीस मित्र संघटनेचे दिल्ली येथील संघटक आहे आणि ते समाजसेवक सुद्धा आहे जामनेर येथील। त्यानंतर राजूभाऊ किटे हे भ्रष्टाचार निर्मूलन समिती आपले महाराष्ट्र प्रदेश यांचे उपाध्यक्ष आहे, हे सुद्धा इथे उद्घाटक म्हणून लाभलेले आहे। त्याच्यानंतर प्रमुख उपस्थिती म्हणून मयूर पाटील हे मयूर पाटील प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, गोपाल पाटील संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहे तालुका अध्यक्ष, त्याच्यानंतर गणेश भाऊ राजपूत शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे ते तालुका अध्यक्ष आहेत, आपल्या फत्तेपूर नगरीचे कमलेश भाऊ महाराज चौधरी हे शक्ती संघर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष हे सुद्धा प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत। त्यानंतर युवराजदादा खराटे वाकडी सामाजिक कार्यकर्ते, युवराज बिजागरे वाकडी, रमेश भाऊ तेली पत्रकार संघटनेचे, त्याच्यानंतर रामभाऊ अपार कोंढापूर, तसेच आपले नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य सचिन भाऊ इंगडे, नितीन भाऊ देटे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि चांगल्या प्रतिसादाने युवा वर्ग सुद्धा इथे उपस्थित आहे। मी सगळ्यांचे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो। राहुल भाऊ मुळे यांनी जो हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे यासाठी आमच्या वतीने आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशी जी समाजाची सेवा होईल अशी त्यांना शुभेच्छा देतो। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।